नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती देणार आहे आणि मेन म्हणजे आपण पुराव्यासकट आपण ते दाखवत आहोत तुम्हाला। आता हा तुम्ही जवळपास 1.5 एकर आमचं एक क्षेत्र आहे। 1.5 एकरमध्ये हा कांदा बिजवायचा प्लॉट लावलेला आहे आणि त्याच्यापैकी आम्ही 1 एकरमध्ये वेस्ट डिकंपोजर 600 लिटर प्रमाणे सोडलेलं आहे आणि अर्धा एकरमध्ये फक्त रासायनिकचाच वापर केलेला आहे। आता मित्रांनो, तुम्हाला मी सर्वप्रथम हे प्लॉटची अवस्था दाखवतो की दोघांमध्ये किती जमीन आसमानचा फरक आहे, किती जबरदस्त ताकद आपलं डिकंपोजरमध्ये आहे आणि बदलत्या हवामानामध्ये जैविक प्रोडक्ट आपण जिथं वापरतो ते पिकं जास्त सक्षम असतात तग धरून ठेवायला। गेल्या 2 महिन्यामध्ये मागे वातावरण खूप ढगाळ होतं मागे आणि बुरशीजन्य आजारांचा प्रभाव जास्त असतो। अशा ठिकाणी इथं वेस्ट डिकंपोजर आपण सोडलं होतं आणि दुसऱ्या ठिकाणी फक्त रासायनिक केलं होतं। तर रासायनिक जिथं सोडलं होतं तिथं फुटवे पण कमी आलेत, ते तुम्हाला मी सर्वप्रथम दाखवतो मित्रांनो लाईव्ह। आता हा जो प्लॉट आहे इथं आपण 600 लिटर वेस्ट डिकंपोजर आपण सोडलेले आहे दर 10 दिवसांनी। तर बघू शकता फुलांची साईजही मोठी आहे आणि फुटवे पण भरपूर आहेत। अतिशय सुंदर प्लॉट आहे। आता तुम्हाला हा बाजूचा प्लॉट दाखवतो मित्रांनो। हा अर्धा एकर क्षेत्र आहे। याच्यामध्ये बघू शकतात किती वाईट ग्रोथ झालेली, म्हणजे रिझल्टच नाही काशी। तर बघू शकता मित्रांनो, बघा 50% इथं जर्मिनेशन झालेलं नाहीये आणि उत्पादनही 50% इथं घटलेलं आहे मित्रांनो। इथं निवड फक्त आपण रासायनिकच केलेलं आहे आणि इथं हा बाजूचा प्लॉट बघा तुम्ही, इथं वेस्ट डिकंपोजरचा वापर आपण मोठ्या प्रमाणात केलेला आहे। तर मित्रांनो, हे लाईव्ह पुराव्यासकट तुम्हाला दाखवलेलं आहे आणि प्रयोग केल्याशिवाय मित्रांनो आपल्याला सत्य समजत नाही शेती क्षेत्रामध्ये। इथे रिस्क घ्यावी लागते। सुरुवातीला माझ्या घरच्यांनी मला विरोध केला की लोकांना दाखवण्याच्या चक्करमध्ये आपलं नुकसान नको करून घेऊ, पण मित्रांनो मी असं मानतो की जर आपला उद्देश चांगला असला तर परमेश्वर आपल्याला कसलीही कमी पडू देत नाही, तर कुठून कुठे त्याची भरपाई निघते। म्हणून आपण हे खास तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी फक्त आपण निव्वळ रासायनिक खतांचा इथं खर्च केलेला आहे मित्रांनो। तर बघा, बदलत्या हवामानानुसार रासायनिक एवढं खास तग धरून राहत नाही, तर इथं एवढ्या फवारण्या घेऊन खाली वॉटर सोल्युबर एवढं सर्व सोडून सुद्धा इथं एवढा खास रिझल्ट नाहीये। 50% उत्पादन इथं घटलेलं आहे आणि इथं बाजूला बघू शकता मित्रांनो किती मोठा फरक आहे या प्लॉटमध्ये जिथे आपण वेस्ट डिकंपोजर वापरलेला आहे। तर मित्रांनो, हेच सांगायचं तात्पर्य माझं असं आहे की तुमचा 50-60% शेतीवरचा खर्च कमी होऊ शकतो जर तुम्ही वेस्ट डिकंपोजरचा वापर केला। त्याऐवजी तुम्ही मित्रांनो वेस्ट डिकंपोजर ऐवजी तुम्ही म्हणाल गोकृपामृतम त्याचाही तुम्ही वापर करू शकतात किंवा जीवामृतचाही वापर करू शकतात। तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एकच आहे की तुम्ही कुठलंही वापरू शकता आणि त्याला एक अट आहे की तुम्ही 10 दिवसांनी तुमचं जमिनीत सोडलं गेलं पाहिजे, स्प्रे पण त्याचा झाला पाहिजे। ठीक आहे, 10 दिवसांनी दिलं तरच तुम्हाला त्याचा चांगला रिझल्ट बघायला मिळेल मित्रांनो। तेव्हा तुम्हाला कळेल की बिना रासायनिकचंही होऊ शकतं। हे मी तुम्हाला इथं पुराव्यासकट दाखवतोय जेणेकरून तुमचा विश्वास बसावा आणि तुम्हाला कुठल्या दुसऱ्या व्यक्तीने नकारात्मक विचार असणारे जे व्यक्ती असतात ते तुमचं नुकसान नाही करू शकणार, कारण की सत्य तुमच्या डोळ्यासमोर आहे। याच्या मागे फक्त एकच प्रामाणिक उद्देश मित्रांनो की तुमचा फायदा व्हावा, पर्यावरणाचं महत्त्व आणि हे जैविक शेतीचं महत्त्व शेतकऱ्यांना समजावं आणि त्याच्यामुळे आपली समृद्धी वापस येऊ शकते। इथं परत बघू शकता मित्रांनो किती किती फरक आहे दोघी प्लॉटमध्ये। इथं बघा आणि इकडच्या प्लॉटमध्ये बघा। आता मित्रांनो, इथं झाले आपला याचं महत्त्व सांगितलं तुम्हाला की किती जबरदस्त रिझल्ट आहे। बऱ्याचदा मी शेतकऱ्यांना वेस्ट डिकंपोजर का वापरायला लावतो, कारण की आज शेतकरी त्या पद्धतीने अडचणीमध्ये आहे तर त्याला सर्व पद्धती करणं त्याला अवघड जातं आणि सर्वात सोपी पद्धत ही मला वेस्ट डिकंपोजरची वाटते मित्रांनो, कारण की हे बनवायला सोपं आहे। याला 2 किलो गुळच लागतो आणि असं सर्व शेतकरी जर वापरायला लागले तर ऊस उत्पादन करणारे जे शेतकरी आहेत तर त्यांना याचा फार मोठा लाभ मिळणार आहे मित्रांनो। म्हणजे गुराढ जे असतात ते गाव पातळीवर वाढतील, त्याच्याने गावात रोजगार तयार होईल आणि गावातला पैसा गावातच राहील। तशी मोठी क्रांती फार या एका छोट्याशा ऍक्टिव्हिटीमुळे होऊ शकते मित्रांनो। तर वेस्ट डिकंपोजर नक्की वापरा आणि सत्य बघा मित्रांनो। दर 10 दिवसांनी तुम्ही सोडा। खूप सोपं आहे बनवायला, काही एवढं अवघड नाही आहे। यूट्यूबवर तुम्हाला खूप सारे व्हिडिओ अवेलेबल आहेत डॉक्टर कृष्णचंद्रा यांचे। त्यापैकी तुमच्याकडे जर देशी गाय वगैरे असेल तर तुम्ही गोकृपामृतमही नक्की सोडा। हे तुमच्याकडे जे संसाधन आहेत मित्रांनो त्यानुसार तुम्ही हे वापर करायला पाहिजे। आता मित्रांनो, हा तर झाला पहिला बेनिफिट
ठीक आहे. आता मित्रांनो इथं तुम्ही हे शेताचा बांध बघता, इथून हा एवढा बांध इथून असा आणि इकडचा एक असा चौफेर मी इथं शेवगा लागवड केलेली आहे. त्याच्यापैकी हा जो बांध इथं शेवग्याची झाडं अजून लहान अवस्थेमध्ये आहेत, तर इथं जास्तीत जास्त एका झाडाला अजून 4 ते 5 किलो माल आहे, कमी माल आहे. पण समोरची झाडं ही पूर्ण परिपक्व झालेली, त्यांना 1 वर्ष कंप्लीट झालेलं आहे. तर त्या झाडाजवळ 15 ते 30 किलोपर्यंत माल एका झाडाला लागतो मित्रांनो. तर मित्रांनो आतापर्यंत मला ह्या एवढा 1 एकरमध्ये फक्त या 2 बाजूंच्या शेवगांमधून मला आतापर्यंत 15,000चं उत्पन्न झालेलं आहे. त्यातला अर्धा शेवगा हा पब्लिकने खाल्ला, त्याबद्दल काही तक्रार नाही. आणि अजून 5-6 हजाराचा माल त्याच्या निघायचा बाकी आहे मित्रांनो. तर विचार करा मित्रांनो, या 2च बाजूंनी जर मला 15-20 हजार रुपये या 1 एकरमध्ये मला मिळवून दिलेले आहेत. जेव्हा आता ही बाजू इकडचे शेवगाची झाडं परिपक्व होतील त्यावेळेस विचार करा मित्रांनो, 1 एकरमध्ये तुम्हाला किती कमी भाव मिळाला तरी तुम्हाला 30,000 रुपये 1 एकरमध्ये कशी शेवगा उत्पादनामधून मिळतात मित्रांनो. कारण की मी स्वतः उत्पन्न घेतोय आणि प्रॅक्टिकली तुम्हाला इथं प्रूफ करून दाखवलंय. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शेवग्याची प्रोग्रेसही दाखवतो. आता 50-60% आमचा शेवगा निघालेला आहे, बाजारात विक्री झालेला आहे. आणि मित्रांनो एक तुम्हाला एक नम्र विनंती आहे की कृपया असा स्वार्थी विचार असा अजिबात करू नका की तुम्ही बांधावर झाडं लावली म्हणजे लोक तुमचं ते खातील आणि त्याच्यामुळे तुम्ही लावणार नाही, असा स्वार्थी विचार करू नका. जेव्हापासून शेतकरी असा संकुचित विचार करायला लागलेला आहे तेव्हापासून त्याला समृद्धी मिळत नाहीये. शेतीमध्ये खास करून नुकसान होत आहे किंवा निसर्गही आपल्यावर कोपलेला आहे मित्रांनो. कुठेतरी थोडे उदार विचार ठेवा. काही कोणी खाऊन जात नाही. आता मी माझ्या वडिलांचा विरोध होता सुरुवातीला मला बांधावर झाडं लावू नको म्हणून, तरी पण मित्रांनो मी विरोध पत्करून झाडे लावली. कारण का मला विश्वास होता की रोज रोज कोणी शेवग्याची भाजी बनवू शकत नाही, त्याच्याने आपल्याला फायदाच होईल. तिथं बघू शकता अतिशय चांगल्या पद्धतीने शेवगा उगलेला आहे. इथं त्याला आपण ड्रिपची व्यवस्था केलेली आहे आणि पावसाळ्यामध्ये तर काही गरजच राहत नाही. मित्रांनो या शेवग्यामधून आपल्याला एवढं उत्पन्न मिळू शकतं. 1 एकरमध्ये कमीत कमी 30,000 रुपये तुम्हाला फक्त शेताचे बांध उत्पन्न देतात मित्रांनो. आता इथं बघू शकता मित्रांनो, काही जणांना वाटतं की बांधावर झाडं लावल्याने सावली पडते, नुकसान होतं. तर निव्वळ हा गैरसमज आहे, खोटा गैरसमज आहे. मी ओपन चॅलेंज करून सांगतो मित्रांनो, कारण की माझ्या वडिलांचाही तोच गैरसमज होता आणि तो मी त्यांना इथे सिद्ध करून दाखवलेला आहे. बांधावर तुम्हाला पुढे शेवगा दाखवतोच मित्रांनो. त्याच्याही तुम्हाला मी इथं आमची एक समस्या सांगतो मित्रांनो. ही आमचा जो कांदा बिजवाई प्लॉट लावलेला आहे हा, तर गेल्या 2 वर्षापूर्वी आम्हाला मधमाशांची खूप मोठी समस्या होती इथं. कारण की शेतकऱ्यांनी बांधावरची झाडं तोडून टाकलेली आहेत आणि मोनोक्रॉपिंग सिस्टीम असल्यामुळे मधमाशांना पुरेसं अन्नद्रव्य खाद्य उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळे मी याच्यावर एक परमानंट उपाय शोधून काढला मित्रांनो की मी बांधावर शेवगा लागवड केली आणि त्याच्याने मी हा मधमाशींचा उद्देश सफल केला. गेल्या वर्षीपासून आम्हाला मधमाशींसाठी वेगळं काहीच करायची गरज नव्हती. त्याच्या 2 वर्षापूर्वी आम्ही मधमाशींसाठी बाजारातनं वेगवेगळे हार्मोन्स असलेले औषधं आणायचो, ते फवारायचो आणि गुळाचं पाणी करायचो. तर खूप मेहनत होती मित्रांनो, खर्चही वाढायचा आणि एवढं सर्व करूनही मधमाशा पुरेशा प्रमाणात येत नव्हत्या. तर ह्या कामाचा एवढा चांगला रिझल्ट भेटला मित्रांनो. आता शेवग्याला बघा वर्षभर फ्लॉवरिंग चालू असते. ठीक आहे, इथं बघू शकता हेच मधमाशांचं आपलं खाद्य असतं. वर्षभर फ्लॉवरिंग चालू असते, त्याच्यामुळे मधमाशा आपलं शेत सोडून जात नाही. परिणामी आपलं 15 ते 20% एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्पादन आपलं निव्वळ मधमाशांमुळे वाढतं मित्रांनो. हे मी प्रॅक्टिकली प्रूफ केलेलं आहे. आम्हाला लाईव्ह रिझल्ट तो मिळालेला आहे सर्व. फक्त गरज आहे तुम्ही तुमची सुरुवात केव्हा करणार. आता मित्रांनो तुम्हाला मी मधमाशा दाखवतो किती मोठ्या प्रमाणात मधमाशा आहेत. प्रत्येक फुलावर 2, 4, 5 अशा मधमाशा आहेत मित्रांनो. इथे बघू शकता. तर मित्रांनो मधमाशींनी आमचं अर्ध काम पूर्ण केलेलं. इथं 50% उत्पादनात वाढ निव्वळ मधमाशींमुळेच झालेली आहे मित्रांनो. एवढं जबरदस्त रिझल्ट आम्हाला मिळालेला आहे. तर इथं बघू शकता माझे 20 डिकम्पोजर त्या सोडायच्या आहेत. 3 टाके इथं आहेत. दर 10-10 दिवसांनी आम्ही त्याचं सोडतो. तर बघा मित्रांनो आगी मोहरचाही मासे इथं आहेत मोठ्या प्रमाणात. मधमाशींचं स्पीड उडण्याचा स्पीड खूप जबरदस्त असतो, त्याच्यामुळे सर्व कॅमेऱ्यात येणं थोडं अवघड दिसतंय. मधमाशी व्यतिरिक्त बघा मित्रांनो असे वेगळे प्रकारची कीटकही परागकरणासाठी येतात. ती बी मधमाशीचीच व्हरायटी दिसते. बघू शकता किती मोठ्या प्रमाणात मधमाशी आहे. तर मित्रांनो लाखो करोडोच्या संख्येने आमच्या या प्लॉटवर मधमाशी आहेत आणि त्याचा कायमस्वरूपी राहतील मित्रांनो. आणि एक तुम्हाला विनंती पण आहे मित्रांनो
की तुमच्या बांधावर जर मधमाशीची पोळी बसली असतील तर कृपया त्यांना तुम्ही काढू नका, त्यांचं जतन करा, दुसऱ्यालाही काढू देऊ नका. ते तुमच्या शेताचे बॉडीगार्ड म्हणूनच काम करणार आहेत, तुमचं उत्पन्न वाढवणार आहेत. आता मित्रांनो तुम्हाला माझ्या शेवग्याचं लाईव्ह प्रोग्रेस दाखवतो आणि तुम्हाला हे बी दाखवतो की बांधावर लावल्याने उत्पन्न कधीच कमी होत नाही, त्याचा फायदाच होतो. हे बघा मित्रांनो, आता 50-60% मालाची काढणी झालेली आहे. अतिशय सुंदर बहार आहे शेवग्याचा. हे बघा, इथं बघू शकता. हे बघा मित्रांनो, हजारोच्या संख्येने इथं शेंगा लगडलेल्या आहेत आणि बघा एकाही शेंगावर कसला आजार नाही मित्रांनो. पूर्ण हिरवी शेंगे, कसली फवारणी नाही, कसलं काहीच नाही. एवढं भरघोस उत्पादन नुसतं बांधावर मिळालेलं आहे मित्रांनो. तर विचार करा मित्रांनो, जे छोटे शेतकरी आहेत ते एका एकरमध्ये एवढं पिकांवर खर्च करतात तरी त्यांना तेवढं उत्पन्न मिळत नाही. पण नुसते बांधावर जर तुम्ही शेवगा लागवड केली मित्रांनो तर त्याच्यापैकी तुम्हाला 30,000 रुपये एका एकरला कमीत कमी आरामात होतात मित्रांनो. तर मित्रांनो, हे तुम्ही जेव्हा करणार तेव्हा तुम्हाला सत्य समजेल. इथं बघा मित्रांनो, असं नाही की तुम्हाला एकच झाड दाखवतोय. बघा किती जबरदस्त बहार लागलेला आहे. त्याची 50-60% तर आधीचा माल निघालेला आहे. इथं बघू शकता तुम्ही, अक्षरशः जमिनीला माल टेकलेला आहे मित्रांनो. एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं शेवग्याचं आपण उत्पादन घेतलेलं आहे. आणि मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, त्याच्यात पण आपण ते दाखवलेलं आहे मित्रांनो. हे परत तुम्हाला दुसरा व्हिडिओ आता दाखवतोय. जसं जसं झाडांची वर्ष वाढतंय, वय वाढतंय, तसं उत्पादनही मोठ्या प्रमाणात वाढतंय मित्रांनो. इथं बघा किती मोठ्या प्रमाणात शेंगा आहे. तर मित्रांनो, माझी एकच तुम्हाला एक विनंती आहे शेतकरी म्हणून की हे असे प्रयोग करा. नक्की तुम्ही बांधावर शेवग्याची झाडं लावा. तुम्हाला वाटलं तुम्ही दुसरेही लावू शकतात, पण मला शेवगा चांगला वाटतो कारण की याला पैसा आपल्या हातामध्ये खेळता असतो आणि उत्पन्नही चांगलं येतं. शिवाय मधमाशींना फायद्यामुळे मधमाशी आपल्या 15 ते 20% उत्पादन आपल्या शेतामध्ये वाढतं मित्रांनो. तर अपेक्षा करतो मित्रांनो की तुम्हाला हे सर्व लाईव्ह दाखवलेलं आहे. अशातलं काहीच भाग नाही की आपण काही वाढून चढून सांगतोय म्हणून. जे प्रॅक्टिकल आहे तेच सांगतो तुम्हाला. तुम्ही प्रत्यक्ष लाईव्ह बघत आहात. बांधावर कसलंही मित्रांनो कसलंही नुकसान होत नाही. तर बांधाजवळचं शेत तुम्ही बघू शकतात. कसल्याही प्रकारची उत्पन्न सावली पडत नाही, काही नाही. आणि आता हे शेवगा निघाल्यानंतर 1 महिन्यांची या झाडांची छाटणी केली जाईल मित्रांनो. ते झाड जास्त मोठं होऊन सावली पण पडणार नाही मित्रांनो. इतका सोपा सरळ हा उपाय आहे. बघू शकता मित्रांनो, प्लॉटर किती लाखो करोडोच्या संख्येने मधमाशा आहेत मित्रांनो. अक्षरशः एका फुलावर 5-5, 6-6 मधमाशा आहेत. यावेळेस मधमाशीसाठी आम्हाला काहीच खर्च करायची गरज पडली नाही मित्रांनो गेल्या वर्षीपासून. आणि मित्रांनो, बाजारात जे लोक मधमाशी आकर्षित करण्यासाठी जे औषधं फवारणी करतात ती चुकीची पद्धती मित्रांनो. कारण की ते औषध फवारल्याने होतं काय, आपल्या शेतात तर मधमाशा येतात पण आपण त्या दुसऱ्याच्या शेतातून मधमाशा पडून आणलेल्या असतात एक प्रकारे त्या हार्मोन्सच्या वासामुळे. तर तसं करू नका मित्रांनो. जे आहे ते नैसर्गिक करा. कुणाचं नुकसानही नका, उद्या सर्वांना फायदा होईल असंच करा. आणि ही संकुचित बुद्धी सोडून द्या की लोक खातील म्हणून आम्ही बांधावर लावत नाही. निव्वळ मूर्खपणा आहे मित्रांनो हा. जर अशी बुद्धी असेल तर कधीच शेतकरी वर येणार नाही मित्रांनो. मी हे माझ्या शेवगा लागवडीतनं मी हे सिद्ध केलेलं आहे. कारण की मी बिंदास राहिलो. खाऊन किती खातील हे मला गणित समजलं होतं की सर्व नाही खाऊ शकत मित्रांनो शेवगा. रोज कोणी तोडून घेऊन जात नाही. आता तर अक्षरशः शेजारी शेतकरी सर्वजण बोर होऊन गेले शेवगा खाऊन मित्रांनो. तर कोणी हात लावत नाही. तर निवड गैरसमज आहे. उलट मला एक सर्वात महत्त्वाची आनंदाची एक गोष्ट वाटते, चांगली वाटली मित्रांनो की भरपूर जण माझ्याकडे आता हे उत्पन्न बघून, एवढा पैसा बघून बरेच जण माझ्याकडून आता बियाण्याची मागणी करताय की आम्हाला शेवग्याचं बियाणं द्या, आम्ही पण आमच्या बांधावर लावू. आणि मित्रांनो, माझं हेच स्वप्न होतं की प्रत्येक शेतकऱ्याने आपले बांधांचं संरक्षण केलं गेलं पाहिजे, प्रत्येक बांधावर लावलं गेलं पाहिजे. तर मला सांगा मित्रांनो, सर्वजण जर लावायला लागले तर कुणीच कोणाच्या बांधावरचं खाणार सुद्धा नाही. तर विचार करा, 100% प्रॉफिट आपल्याला होणार त्याचा. ठीक आहे मित्रांनो, माझ्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. जेवढं मागचे व्हिडिओ बघा तुम्ही, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. माझे व्हिडिओ उशिरा येण्याचं कारण तेच असतं मित्रांनो की पहिले मी प्रॅक्टिकली सिद्ध करतो, त्यासाठी मला काही वेळ थांबावं लागतं, त्याच्यानंतर मग आपल्याला रिझल्ट बघायला मिळतो. तर ही मेहनत आहे मित्रांनो, लाईव्ह तुम्हाला दाखवण्यासाठी माझी धडपड होती. तर मला आनंद नक्कीच होईल जेव्हा तुम्ही हे तुमच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात करणार आणि तुम्हाला फायदा होईल. आणि तुमचेही व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करा आणि लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून हे पुण्याचं काम होईल आणि सर्वांचा फायदा होईल. मित्रांनो, बांधावर झाडं लावल्याने एक सर्वात मोठा फायदा काय होतो मित्रांनो, मधमाशा तर वाढतातच, त्याच्या पलीकडे अजून तुमचं पशुपक्ष्यांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. तर आपल्या अजून एक पुण्याचंही काम होत आहे की आपण पशुपक्ष्यांना बी सर्व व्यवस्था इथं
केलेली आहे, पशुपक्षी आपल्या शेतातले किडे मोकडे वेचून खातात, त्याच्यामुळे आपल्या बऱ्याचशा समस्या कमी होतात मित्रांनो. तर एक प्रकारे आपण आपल्या शेतातलं पर्यावरण आपण स्वतः तयार करतो आणि वादळ वगैरे असेल याच्यापासून पण हे बांधावरची झाडं आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात संरक्षण देतात. तर इतक्या प्रकारचे फायदे होतात मित्रांनो, एक छोट्याशा ऍक्टिव्हिटीमुळे किती मोठे फायदे होतात. तर ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद तुमचा वेळ दिल्याबद्दल, आभारी आहे.